मंडळी आपण आलोय गुफेपाशी, पण मध्ये जाण्यासाठी थोडीशी क्या समजून ए कोणी आहे का रे? चाल कोण आहे? आपण दोघंच आहे. बाहेर निघा कोणी असेल तर. येऊ राहिलोय. किती फूट आहे? 10 फूट असं ना? रे जास्त आहे का? 20-25 फूट आहे. मग सर 25 फूट जायचं आहे आपल्याला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आणि खूप दिवसानंतर आज एक छोटासा ट्रेकचा व्हिडिओ आणि थरारक अनुभव देणारा सुद्धा हा व्हिडिओ. तर ठेवून देऊ, पाहू ट्राय कर. चला चाय सेल बंद, पडू नको म्हणा. आज आपल्यासोबत आहेत विजू. आम्ही दोघेच आहोत आता आज. आणि त्या बाजूने राहाडी दाजी आणि रामभाऊ आपल्यासोबत येतोय. रामभाऊ आपल्याला असेल एखाद्या व्हिडिओमध्ये, लक्षात नाही आहे, पण विजू आपल्यासोबत नेहमी असतो. आणि आम्ही आज आलो आहे घरगड. एक मिनिट थांबा. किल्ल्याला घरगड, गडगडा किल्ला आणि अंबळी किल्ला असं सुद्धा स्थानिक लोक म्हणतात. आणि घरगडला आम्ही पायऱ्यांचा मार्ग न घेता मी दुसऱ्या मार्गाने जाणार आहोत. तो जरा सोपा आहे आणि पायऱ्या कशा जास्त उंच आहे, त्यामुळे दम पण लागतो, वरती जायला थोडासा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे आम्ही तर जरा सोपा रस्ता निवडतो आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण त्या पायऱ्यांनी उतरणार आहोत. त्या पायऱ्यांचा थरार तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल. बरोबर ना विजू? बरोबर. मित्रांनो, थोडासा अडचणीचा रस्ता आहे. तिथून वरती आल्यानंतर इथे म्हसोबा मंदिर आहे आणि या मंदिरापासूनच इथे वरती पायऱ्या चालू होतात. दम लागला आहे थोडासा खूप दिवसानंतर. विजू किती दिवसानंतर? वर्षानंतर. नाही, आपण बाहेर किती दिवसानंतर निघालो? 3 महिने झाले असते. 3 महिने. 3 महिन्यानंतर बाहेर निघालो आहे. मानमोडी वॉटरफॉल नंतर थोडंसं बरं वाटतंय आज. मित्रांनो, आपण आता इथे एक खिंडीपर्यंत पोहोचलो आहे. इथून पायऱ्या चालू होत आहेत. आणि वास्तविकता बघायला जर गेलं तर किल्ल्याचा मूळ प्रवेशद्वार हाच आहेत. त्या बाजूनं पायऱ्या वगैरे ज्या बनवल्या आहेत त्या नवीन पायऱ्या आहे. आणि रामभाऊ आणि राहाडी दाजींची वाट बघता आमचा इथं टाईमपास खूप झाला आहे. आता आम्ही वरती निघतो आहे. ते जेव्हा येतील तेव्हा येतील. काय विजू? बरोबर.
पण छोटे छोटे आज थोडासा थ्रिलर ट्रेक हा छोटे मुलंसुद्धा करता इथं. बाकीचे बरेच लोक सांगतात किल्ला अवघड आहे, पण ही छोटे छोटे मुलंसुद्धा आज ट्रेक करणार आहे. आणि आणून तर डांग्या सोळका पण केलेलं आहे. केलं आहे ना? अरे हा का नाही बोल ना काहीतरी. जय शिवराय. तुमचं काय नाव रे बोल. तू तू गौरव पुरुषोत्तम राडे. पण तुला नाही ओळखीत मी. रामभाऊ आणि राहाडे दाजी पण आज. प्रथम राडेदाजी आणि विजूभाऊ आपल्याला वरती जाऊन दोर बांधून देणार आहे. त्यानंतर चिल्ल्या पिल्ल्यांना वरती पाठवणार आहे. नंतर आपण जाणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रवेशद्वारातून वरती आलो आहे. गजांना पकडून वगैरे वरती आलो आहे. आपण आता डायरेक्ट पाण्याच्या टाक्यांकडे जायचं आहे, कारण की पिण्यासाठी काही पाणी वगैरे काय आणलंच नाही. सगळे पळत पळत गेले. डायरेक्ट तिथं थांबत आहे. आता पहिलं पाणी पिऊन घ्यायचं, नंतर बाकीचं काय आहे त्याला संपूर्ण एक्सप्लोर करू आपण. हॅलोच मित्रांनो, इथं आता पाणी पिऊन बरं वाटलं. पुढे निघूया आता आपण. पुढे गडाविषयी माहिती घेऊन आम्ही गडावरून खाली उतरण्यास सुरुवात केली. ज्यावेळेस तुम्ही सरकारी योजनेतून शेतकऱ्यांना बैल द्याल तर तो बैल त्याला 10-20 वर्ष वापरता येईल. तो बैल त्याची काय म्हणतो आपण परिस्थितीवर काढेल नाही का विजू. अशी शिवाजी महाराजांची प्रत्येक शेतीच्या बाबतीत धोरणे होतं. मित्रांनो, आपला गडमाथा संपूर्ण फिरून झाला आहे. आता आपण खाली निघालो आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला सांगतो की हा इथून खाली वरती येण्यासाठी हा जुना रस्ता. आणि तिकडे एक शिवलिंग दिसतंय आणि त्याच्या खालच्या बाजूला एक गुफा आहे. आपण तिथे खाली गेल्यानंतर आपण तिथे जाणारच आहोत. ते तुम्हाला मी दाखवतोच पुढे. म्हणजे किल्ला उतरून आलो आहे. आता निघालो आहे गुफेकडे. थोडासा कठीण काय म्हणताय, अवघड जागा होती. लहान पोरं होते, त्यांना उतरवण्यामध्ये वेळ गेला. खूप टाईम लागला. अर्धा तास लागला असेल का? अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागला आम्हाला. एकाला 10 मिनिटं पकड ना. हां, 8 जण 7 जण 70. बरोबर. एकाला 10 मिनिटं लागली. लहान मुलं होते त्यामुळे. पहिलं वरती जायचं, खाली जायचं. खालून येऊ, वरती जाऊन तर सोपा असलं कशाला रायटिंग करायला. तरी काय करता तुम्ही ये? हां, तू याला होता ना कशा आपण हरिहरला गेलो. हां तिथे त्यांनी तो सेट लावला होता. हां,
आवड राहते रे. हां चल रे गुफे पशी आलो आपण. मागच्या वर्षाचा व्हिडिओ आहे का नाही तुझ्याकडे? आहे ना यूट्यूबला गुप्या जायचा आहे ना. तेवढं कट करून घ्यायचा. आता जाणार आहे का तू मध्ये? जाऊ ना. तू नाही येणार का म्हणजे? नाही नाही येत. का बरं? तुला माहिती आहे ना ते मला. ही गुफा चल ना मग चल. आलोय गुफेपाशी पण मध्ये जाण्यासाठी थोडीशी क्या समजून तरी ट्राय करतोय मोबाईलची बॅटरी वगैरे लावून. चला. आणि विजय भाऊ पाठीमागे राहणार आहे आपले. चला चला. राडे दाजी आणि रामभाऊ निघून गेले, पुढे आले नाही, त्यामुळे थोडस हायच. ए कोणी आहे का रे? चाल कोण आहे? आपण दोघंच आहे. बाहेर निघा कोणी असेल तर. येऊ राहिलोय. किती फूट आहे? 10 फूट असं ना? अरे जास्त आहे का? 20-25 फूट आहे. मग सर 25 फूट जायचं आहे आपल्याला. चल. मित्रांनो रुंदी खूपच कमी आहे, त्याच्यामुळे तुम्ही येताना थोडं सावकाशी यायचं आहे. विजू काय दिसेल का पुढे? हा दिसेल. मग दिसतोय का? हा दिसतोय. तू जायचंच का नाही? हा मग आता नाही तर निघून जाऊ. नाही चाल ना. मी आहे ना, तू काय टेन्शन घेतो? तू मागे आहे ना माझ्या भाऊ. हा तुला कोण खाते? चाल पुढे. माझ्या मागे थांबवत. अरे मग शूटिंगला कॅमेरा पण पकडायला पाहिजे ना. वरून कुठे गेलं चालायचं यायला. तू आहे ना फक्त माती उधळू नका. नाही नाही कारण मला आहे ना दमाचा प्रॉब्लेम आहे. नाही उद्या नाही ना माहिती. आणि मी आहे ना पूर्ण गुडघ्यावर आलोय आता. दोन्ही साईडला डिवायडिंग आहे ना, बघून घे पहिले. डिवाइड झालेली दोन्ही साईडनं. आणि असं खाली उतरायला जागा आहे. बघ तू घेतो का? पुढे घेऊन. मित्रांनो शक्यतो तिथूनच दाखवून दे, पुढे नको जाऊ. हां इकडे एक जाती गुफा आणि इकडे एक आहे. खाली म्हणा उतरल्यानंतर काहीच नाही समजे. खाली उतरल्यानंतर जास्त काही नाही, फक्त इकडनं 2 फूट खाली आहे, इकडनं 2 फूट खाली. चला निघू आता आपण. विजू चल चल आता तुझा फुकट. गुडघे जाम कर. चला गुफेतून तर निघालो भाई बाहेर. गुडघे जाम होतात. शक्यतो नेक्स्ट टाइम आल्यावर तुम्ही बघून यायचंय. मध्ये काही पक्षी प्राणी पण असू शकता, हां याची काळजी घ्यायची. काय बरोबर आहे ना विजू? बरोबर. चला आता वरती जायचं. एक वरती शिवलिंग आहे, तेवढं बघायचं आणि आपला परतीचा मार्ग पकडायचा. तर मंडळी आजची जर्नी आपली इथपर्यंतच होती. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या कुठल्या तरी एका मोठ्या ट्रेकमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट पण करा आजचा व्हिडिओ कसा वाटला. ओके
अजून खाली बस. नाही, पायऱ्या दिसल्या पाहिजे. हां असं घेतो. मोबाईलला पडू नको. नाही ते काय काय काळ उडायला पाहिजे मोडायला यार भाऊ. चला येऊ का? चला बाय मित्रांनो. विजू मोबाईल पडला नाही पाहिजे बरं का. काय नाही पडणार मोबाईलचा. नाही तर मला आकाशला शिव्या द्यायला लागेल. काय दिलंय हे मला. आधी बाद लावलाय बा कॉम्बो आपण. किल्ल्यात नडलाय हा त्याला. हा किल्ला वाढलाय. काय बात करतो. मग कधी रायगड गेलो फुटलंय की. रायगडला गेलो तडच राहिला होता. मग पडत राहिला होता. नंतर मग असाच ते थोडं थोडं वाढत वाढत गेलं नाही का. नंतर काय दिसले मग बाबा सोमला मामाला भांडायचे मग. का बरं. मोबाईल पडला हा ना. असं कधीच नाही करत. नुकसान होईल असं काम नाही करत. त्यांचा मोबाईल पडला होता का. नाही ना माझाच पडला होता. हं. मलाच भांडत होती. याची? आपलं आडवाच काम तुला माहिती ना. मग मी काम आपलं हे फायरिंगनीच बनवले ना यांनी बाहेर. हे काय तासून बनवणं सोपं आहे का.